पुढची बातमी सिंधुदुर्ग मधून आहे. जिल्ह्यात सकाळपासून मुसळधार पाऊस पडतोय. ग्रामीण भागातील रस्ते पुलांवरून पाणी जात आहे. जिल्ह्यातील जनजीवन हे विस्कळीत झालंय. जिल्ह्यातील ओढे नाले दुथडी भरून वाहत आहेत, तर नद्या धबधबे मोठ्या प्रमाणात प्रवाहित झाले आहेत. मुंबई गोवा महामार्गाचे चौपदरीकरणाचं काम सुरू असल्यानं लाल माती टाकल्यानं महामार्ग चिखलमय झाला आहे. तळ कोकणाला सलग दुसऱ्या दिवशी मुसळधार पावसानं झोडपलं. कालपासून पावसाचा जोर कायम असल्यानं जिल्ह्यातील ओहोळ नदी नाल्याच्या पाणी पातळीत कमालीची वाढ झाली आहे. जिल्ह्यातील वर्षा पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेले सर्वच धबधबे प्रवाहित झाल्याचं चित्र आहे. वीकेंडला येणाऱ्या पर्यटकांसाठी हे एक आनंदाची बातमी आहे. गेल्या वर्षी जिल्ह्यात 1315 मिलीमीटर पाऊस झाला होता, मात्र यावर्षी 600 मिलीमीटर पाऊस पडला आहे. मालवण तालुक्यात जनजीवन विस्कळीत झालंय. कातवड धुरीवाडी येथील साकव मुसळधार पावसामुळे मोडून पडल्यानं ग्रामस्थांची गैरसोय झाली आहे. मालवण तालुक्यात अनेक ठिकाणी पडझडीच्या घटना देखील घडल्या आहेत. सिंधुदुर्ग मधल्या या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी समीर महाडेश्वर यांनी, पाहुयात. सिंधुदुर्गात गेले 24 तास मुसळधार पावसाचा जोर वाढलेला आहे आणि मुसळधार पाऊस एवढा पडतोय की बाजूला जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. आज आपण या ठिकाणी पाहता की या पुलावरनं पाणी वाहत आहे आणि कित्येक जण गाडी घेऊन थांबलेले आहे. शाळेच्या मुलांची गैरसोय झालेली आहे. ही मुलं आज शाळेत, काही मुलं शाळेत गेलेली आहे, काही मुलं शाळेत जायची होती. आज या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या ठिकाणी ही शाळेची मुलं या पुलाला पाणी आल्यामुळे या ठिकाणी थांबलेले आहेत. त्याचप्रकारे या ठिकाणी या मुलांना ने आण करण्यासाठी काही ग्रामस्थ या ठिकाणी उभे आहेत. आपण या ग्रामस्थांना देखील विचारूया आपण कशा प्रकारे या मुलांना या पुलाच्या बाहेर ने आण करता. मला सांगा, या ठिकाणी आज मुसळधार पाऊस सिंधुदुर्गात लागतोय आणि त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे, त्या संदर्भात तुम्ही काय सांगू शकता? आम्ही कसं आहे माहिती आहे, आम्हाला खडाचा पाण्याचा अंदाज असतो, लहान मुलांना अंदाज मिळत नाही पाण्याचा. त्यामुळे आम्ही पाण्याचा अंदाज गाडी स्टोन खाली गेले, पाण्याच्या खाली गेले की मग कोणी गाडी पण घालू देऊ शकत नाही आम्ही आणि काय करत नाही. आम्ही दोन्ही साईडला आमची माणसं असतात तिकडे, असं या साईडला असतात, थोडंसं आम्हाला पाण्याचा अंदाज आहे, मुलं जाऊ शकतात, तर मग त्याला पण घेऊन जातो. मग मला सांगा, हा मुसळधार पाऊस 24 तास या ठिकाणी चालू आहे आणि पाऊस चालू असताना या ठिकाणी जर मोठं पाणी आलं तर तुम्ही मुलांना जायला देत नाही त्या पलीकडे? त्यानंतर हे तुमचं माणगाव म्हणजे तीर्थक्षेत्र आहे, या ठिकाणी कित्येक भाविक भक्त जण येतात, त्या भक्तांना नयन करण्यासाठी तुम्ही काय करता? मग काय करा, गाडी जर फोर व्हीलर मोठ्या गाडी असतील तर साधारण ते जातील असं समजलं, गाडी जाऊ शकते, तर मग आम्ही गाडी सोडतो. नाहीतर मग या साईडच्या गाड्या, त्या साईडच्या गाड्या, दोन्ही साईडच्या गाड्या लॉक करून टाकतो तिथं. आपण आज या ठिकाणी पाहिलात सिंधुदुर्गच्या ठिकाणी मुसळधार पावसामुळे आता कमीत कमी 150 मिलीमीटर पावसाची नोंद सिंधुदुर्गात झालेली आहे. आणि आज जर पाहिलं असेल तर संपूर्ण सिंधुदुर्गात वातावरण हे पावसाचं वातावरण निर्माण झालं आहे आणि चहूबाजूला संपूर्ण पाणीच पाणी झालं आहे. त्याचप्रमाणे आज सिंधुदुर्गात जर पाहिलं असेल तर चौपदरीकरण रोडचं काम चालू आहे आणि हा रोड परिपूर्ततेनं फसलेला आहे, निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. ठेकेदाराने आपली भूमिका बजावलेली नाही आणि त्यामुळे कालांतराने मला वाटतं असा जर पाऊस पडत राहिला तर कालांतराने वाहतूक परिपूर्ततेनं बंद होणार असं दिसतंय. MKN न्यूज समीर महाडेश्वरसह सिंधुदुर्ग.